गौरी नंदना गजानना हो गजवदना मोरया मोरया गौरीचा नंदना मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया गौरी नंदना गजानना हो गौरी नंदना गजानना हो गजवदना मोरया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया कार्यारंभी तुला पूजितो कार्यारंभी तुला पूजितो नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा गजवदना मोरया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया मोरया गौरीचा तनया. गजानन महाराज आज आश्चर्य लिहिलं होतं. वत्स सूत्रधारा तुझे सदैव कल्याण असो. दासा मी माझ्या माता पिता समवेत कैलासी तांडव नृत्यात मग्न झालो असता तुझी दीनवाणी स्तुती ऐकून या रंगमंचावर मी प्रकट झालोय. सांग असं कोणतं विघ्न तुझ्या माती कोसळलं? विघ्ने बहुये विघ्ने बहुये विघ्ने माझ्या हातातील पाषाणकुशाच्या योगे करून तुझ्या नाटकात येणारी विघ्न दूर करीन असा मंगल आशीर्वाद. ही बाले वदती कैची रत्नही बाले रत्नही बाले वदती कैची चिंता मज भारी चिंता मज भारी यात वरदे मजला यात वरदे यात वरदे यात वरदे मजला चिंता मज भारी. हे माझ्या भक्ता तुझ्या नाटकात असणारी अज्ञान मतिमंद भालके सुटणेहून देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील असा माझा मंगल आशीर्वाद. तुझा सदैव कल्याण. करता दुपहरता भरता विघ्नाची मुवे पुरवे करे कृपादयाची सर्वांगी सुंदर उच्चंगुराची सर्वे जळ केवा मुक्तावारी. जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना. जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना. करता दुपहरता भरता विघ्नाची मुवे पुरवे करे कृपादयाची करता दुपहरता भरता विघ्नाची मुवे पुरवे करे कृपादयाची करता दुपहरता भरता विघ्नाची मुवे पुरवे करे कृपादयाची. रत्नाकरच्या पाळात गौरी नळा चंद्राची होते कुंकुम चंद्रा हिरे गंधम पुर शोभत गळा चले गाडिया. जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना. जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना. करता दुपहरता भरता विघ्नाची मुवे पुरवे करे कृपादयाची करता दुपहरता भरता विघ्नाची मुवे पुरवे करे कृपादयाची करता दुपहरता भरता विघ्नाची मुवे पुरवे करे कृपादयाची. नमो गणपती ताम्र परिवर वंदना कर सोडा वज्र सुंदर सुंदरा माता वत्पाय संकटी पावावे दिवाळी रक्षावे
देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना वृत्ती जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना वृत्ती सुखताद करता वतारी श्री प्रवीते सुपायनाची सुखताद करता वतारी श्री प्रवीते सुपायनाची सुखताद करता वतारी श्री प्रवीते भक्ता मी आता स्वस्ताने गमन करतो तुझा सहाय्य मला जाणवे. शिव तुता भजावे जिनरजनी शिव तुता भजावे जिनरजनी शिव तुता भजावे जिनरजनी पदकमलिया मकरंद सेवुनी पदकमलिया मकरंद सेवुनी तुता भजावे जिनरजनी शिव तुता भजावे जिनरजनी शिव तुता भजावे जिनरजनी शिव तुता भजावे जननी जन्मभूमी तो महान भारती जननी जन्मभूमी तो महान भारती जननी जन्मभूमी तो महान भारती आज कोटी पुत्र उदरती तुझी आरती आज कोटी पुत्र उदरतील तुझी आरती जननी जन्मभूमी तो महान भारती जननी जन्मभूमी तो महान भारती जननी जन्मभूमी तो महान भारती तूत शस्य श्यामला हरितवन तव सदाम तूत शस्य श्यामला हरितवन तव सदाम तू विशाल कर कुशाल मुख्य भाष सर्वदा चरण तुझे चुंबितील चरण तुझे चुंबितील शांतीचे सारथी जननी जन्मभूमी तो महान भारती जननी जन्मभूमी तो महान भारती जननी जन्मभूमी तो महान भारती शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती देश देवान धर्मा पायी प्राण घेतले हाती स्वतःचे पंचप्राण तळहातावर घेऊन ज्याला परशत्रूशी झुंज दिली परशत्रूच्या तोफेचे लाल बुंद गोळे ज्यानं आपल्या छाताडावर ठेवले आणि या कांचनपूरचा भगवा झेंडा ज्यानं आभादी आवाज देवत ठेवला तोच या कांचनपूरचा सर सेनापती डोळ्यात तेल घालून जाता पहारा देतोय शूर सैन घडतात मला जिथं जिथं गेलो तिथं विजयच मिळवला याच्या पुढे मिळवणार पण कशासाठी जगावं कशासाठी मरावं माणूस म्हटल्यानंतर त्याच्या जीवनाला काहीतरी अर्थ असला पाहिजे आमच्या जीवनाला अर्थ काय दुसऱ्याची गुलामगिरी करणं दुसऱ्याच्या ताटाखालचं मांजर म्हणून जगणं काय मला तसं जगायचं नाही मला जगायचं आहे माणूस म्हणून इज्जतीनं मानानं प्रतिष्ठेनं मग प्रतिष्ठा मिळवताना अनेकांचे मुर्दे पडले तरी चालतील रक्ताचे पूर वाहिले तर प्राण नाही सोडणार राजघराण्यानं राजसत्ता भोगावी आणि आम्ही सरदारानं नाही ज्या दिवशी कांचनपुरात आलो सर सेनापती झालो त्या दिवसापासून माझ्या कपटाचं जाळं मी पसरत आहे एकच ध्यास तो म्हणजे या राज्याचा राजा होणार आणि माझ्या मार्गात आडवा येणाऱ्याला आडवाच पण या राजकर्त्याची शक्ती माझ्या शक्तीच्या पलीकडची अगणित सैन्य तोफ गोळा याच्या बरोबर आहे आणि आम्ही सामान्य मग याचे हस्त यांचे उजवे डावे हात तोडले पाहिजे तेव्हा माझा जय होईल मग याचे जे जे राजकर्ते मांडलिक आहेत त्या मांडलिक राजकर्त्यांना संपवावं
याची सर्व शक्ती संपवून आपण राजा हो. पण हा डाव खेळताना कुणालाही काही कळता उपयोगाचं नाही. आम्ही स्वाभिमानी म्हणून जगणार आणि याच्या पुढं आम्हाला जे हवं ते सिद्ध करून दाखवणार. मग असंच जेवढे मांडलिक आहेत त्या सर्व मांडलिकांना व्यस्तनाबूत करण्यासाठी निघाला. सत्य, न्याय, नीती आणि धर्म याचा पुरस्कार करणारा राजा महिपाल अशी ज्याच्या नावाची ख्याती आणि कीर्ती सर्वत्र गाजते वाजते आहे. हे साऱ्यांच्या मुखातले स्तुतीचे शब्द ऐकले की वाटतं धन्य आम्ही. आमच्या पितांच्या पश्चात ह्या साऱ्या राज्याची जबाबदारी आम्ही आमच्या हाती घेतली आणि साऱ्या नागरिकांची सेवा करण्याचे श्रेय आमच्या पदरी पाडून घेतलं. सर्व साऱ्या नागरिकांना अन्न, वस्त्र, निवारा आणि उदक अशा प्रकारच्या सुविधांची प्राप्ती आम्ही करून दिली आणि म्हणूनच एक आदरणीय राजा म्हणून प्रत्येकाच्या हृदयात आमची प्रतिमा कोरली गेली. आमचं इच्छित एकच आहे की अहोरात्र या नागरिकांची सेवा व्हावी आणि त्या दुआ आमच्या पाठीची प्राप्त व्हावा. यासाठी ही आमची मायभूमी, हा माझा माय देश, त्याच्यावर आम्ही ओतप्रोत प्रेम केलं आणि म्हणून अहोरात्र आमचं एकच स्वप्न आहे. देश माझा प्यारा प्यारा जगिया म्हणजे नमस्कार. अरे वा, सर सेनापती शिवसेनांचं आगमन. होय आमची राष्ट्रीयता आपला सदैव यशस्वी करो. महाराज, आम्ही इथं आलो आहोत याला कारण तुम्हाला सांगण्याची गरज नाही. अनाहूतपणे आपलं येणं या ठिकाणी झालं. प्रतिवर्षी दिली जाणारी करवार खंडणी मानाची अजूनपर्यंत आमच्या स्वाधीन झालेली नाही. आमच्या महाराजांचा आम्हाला संदेश मिळाला, करवार खंडणी घेऊन या. तेव्हा चला, आमच्या मानाची करवार खंडणी आमच्या हस्तगत. वा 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 शिवसेन, फार मोठ्या इच्छित साधण्यासाठी आमच्या दरबारी आपली पावलं पडली आहे. पण एक लक्षात ठेवा, वास्तविक तुमच्या लक्षातच यायला हवं होतं. ज्या अर्थी महिपाल राजाकडून अद्याप करखंडणी पावती झाली नाही, अर्थात काहीतरी त्यामागे काळबेर असावा. आमच्या तेव्हाच लक्षात आलं. आम्ही सादरीशी खुद्द इथं आलो. एकदा हे त्रिवार सांगतोय, पहिला आणि शेवटचं उत्तर आहे का राधे.
महिपाल आपला याच्यानंतर कधी खंडणी देऊ शकणार नाही. आणि राजे महिपाल जर खंडणी देत नसतील तर त्या महिपालाचा इथे मुर्दा पाडण्यासाठी आम्ही खबरदार काय? असे अनवाच्य शब्द उद्गाराल तर स्वतःला जिवंत परत जाणं मुश्किल ठरेल. आम्ही जेव्हा पुढे पाऊल टाकतो तेव्हा मेल्यातच जमा असतो, पण जेव्हा आम्ही घरासमोर एक काट मानेनं उभे एवढी राहतो, मगरी तेव्हा आहे एवढी समाजाची हिंमत आहे का तुमच्या? आम्ही चला पाहूया. त्याच्यामध्ये दोन हात पाहूया. दोन दिसाची सगळी नाती दोन दिसाची सगळी नाती पुढे न पुढे अंती सोबती पहिला दिनाची हा काही कथा पुरतो तुझी प्राण ज्योत मावळू देऊ नकोस, पंचप्राण देहातून जाऊ देऊ नकोस. आई मी जे हे कटू नाट्य घडविलं हे राजकर्त्याच्या सांगण्यावरून नाही, तर मी स्वतः या नाट्याचा सूत्रधार आहे. तुला मारून माझा स्वार्थ कांचनपूरचं राज्य मी हस्तगत करीन आणि मग याच्याही घराण्याचा नाश करावा. त्याची धर्मपत्नी आणि याचा पुसवा धंग करण्यासाठी जन्माला आलेला याचा पोर यांचा नाश करून आपला मार्ग मोकळा करावा. याचा आहे हा काळ. सुख आले माझ्या द्वारी सुख आले माझ्या द्वारी सुख आले माझ्या द्वारी कालवलिया संसारी. अरे लबाडा, अरे कुणीच म्हटले बागेत फुल आणि स्त्रीच्या अंगावर मूल. एखाद्या स्त्रीच्या अंगावर जर का मूल नसेल ना तर त्या स्त्रीला शोभा नाही. आणि म्हणून एखादा पुत्र संतान व्हावं म्हणून कित्येक देवाला नवस केला, देवही नवसाला पावला, मुलगा झाला. आणि हा ज्यावेळी जन्माला आला त्याचवेळी मात्र महाराजांना युद्धात जयाची प्राप्ती झाली. आणि म्हणून माझ्या लबाडाचं नाव मी जय असं ठेविलंय. पण लबाडा, तुझे बाबा तर गेलेत परशत्रूचे हल्ले परतवून देण्यासाठी. अजूनपर्यंत काही त्यांचं आगमन झालं नाही. त्यावेळी आता तू रडायचं नाही. मी तुला गोड अशी अंगाई म्हणेन. पहा, पशु पाखरे गाढ झोपी गेली. सगळीकडे तर वातावरण कसं थंडगार निर्माण झाले. मग आता रात्र होत आली. मग काही क्षण तू गाढ झोपी जा. मी माझ्या लबाडासाठी अंगाई म्हणते. हा बा, रडायचं नाही. खरोखर माझा राजा गुणे बाळ गुणी